महाराष्ट्रातील तमाम जाती धर्मातील माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम। मी मुकुंद पालकर, आरवी गोट फार्म, मुक्काम सौंदानाबाद, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद। बंधूंनो, सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतोय, वादळ वाऱ्यासहित पाऊस पडतोय, बऱ्याच ठिकाणी गाराचा वर्षाव होतोय। ह्या वातावरणामध्ये माझ्या काही शेळी पालक बंधूला फार मोठ्या असणाऱ्या एका बिमारीला सामोरं जावं लागते। बंधूंनो, तुम्ही जर दुर्लक्ष करत असाल, तुम्ही ह्या बिमारीपासून जर थोडं दूर राहत असाल तर 100% राहू नका। जर तुम्ही ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर तुम्हाला तुमच्या तोट्याला सामोरं जावं लागेल। आणि ह्यामुळंच हा व्हिडिओ आज मी मुद्दाम बनवत आहे मित्रांनो, कारण आज 14 एप्रिल ही तारीख असून आमच्याकडे आमच्या मराठवाड्यामध्ये गेल्या 4 दिवसापासून रोज पाऊस पडतोय। एक अर्धा तास 15 मिनिट असा पाऊस पडतोय की भयानक पाऊस पडतोय। त्यामुळं शेळीला एका घातक बिमारीला जकडलं जातंय। जे असणारे माझे शेळी पालक अर्धबंदिस्त आहेत, जे शेळी पालकाचं शेड व्यवस्थित नाही, बऱ्याच शेळी पालकाच्या शेडमध्ये पावसाचं पाणी येतंय, बऱ्याच शेळी पालकाच्या शेडमध्ये गार हवेची झुळूक येते। अशा शेळी पालकाला सतर्क राहण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे बंधूंनो। व्हिडिओ थोडा लांब होईल, कृपा करून तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ स्किप करू नका, निवांत बघा, कारण हा व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या रोगाची पूर्ण माहिती आणि इलाज सांगतो। ह्या व्हिडिओपासून जर तुम्ही दुर्लक्षित राहाल, कानाडोळा कराल, तर तुम्हाला ह्या असणाऱ्या रोगापासून बरेच तोटे तुम्हाला सहन करावे लागतील। हा रोग कुठला बंधूंनो? ह्या वातावरणामध्ये, ह्या असणाऱ्या परिस्थितीमध्ये शेळीला एकच होणारा रोग तो म्हणजे निमोनिया। घातक असणारा रोग, शेळी पालनामधला घातक यादीमध्ये असणारा रोग। ज्या शेळ्या कमजोर आहेत, ज्या शेळ्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी आहे, त्या शेळ्यांना 100% आजार होतो। आणि तुम्ही जर दुर्लक्ष कराल तर त्या शेळीचा मृत्यू 100 आणि 100% होतो। बंधूंनो, हा निमोनिया रोग कशामुळे होतो, कसा होतो, याचे तुम्हाला प्रथम मी काही कारण सांगतो। बंधूंनो, हा रोग शेळीच्या फुफ्फुसाला होतो। मग हा रोग कशामुळे होतो, ह्याचे कारण काय किंवा ह्याचे लक्षणं काय? तर प्रथम तुम्हाला बंधूंनो ह्याचे लक्षणं सांगतो, सुरुवातीचे लक्षणं सांगतो। सुरुवातीचं लक्षण सांगतो, शेळीच्या नाकाला पाणी येते बघा, पातळ पाणी येईल सुरुवातीला, डोळ्यातून सुद्धा पातळ पाणी येईल। त्याच्यानंतर दुसरं सांगतो, हे जर तुम्ही दुर्लक्षित केलं तर ते पातळ पाण्याचं रूपांतर गाढ पाण्यामध्ये येईल। गाढ, त्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये शेंबूड म्हणतो। आणि डोळ्याला सुद्धा गहाण अशी जास्त येईल, त्याला आम्ही आमच्या इकडे त्याला चिपडे म्हणतो, आम्ही चिपडे। त्याच्यानंतर हे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर शेळी खोकण्यास सुरुवात होईल, त्या शेळीला श्वास घेण्यासाठी त्रास होईल, शेळी सारखे खोकत राहील। आणि शेळीचा जर ताप मोजला तर त्या शेळीला ताप आलेला दिसेल बंधूंनो। त्याच्यानंतर पुढची स्टेप सांगतो, शेळी एकाच ठिकाणी उभी राहील, शेळी चारा कमी खाईल किंवा कालांतरानं ते शेळी चारा खाणार सुद्धा नाही, एका कोपऱ्यामध्ये, एका कोनाड्यामध्ये ते शेळी उभा राहील आणि ती बी एकदम शांतपणे। अशा प्रकारचे सुरुवातीचे लक्षणं त्या शेळीला दिसतील बंधूंनो। त्याच्यानंतर सांगतो, हा रोग होतो कशामुळे, ह्या रोग होऊच नये म्हणून तुम्ही काय करावं लागेल, सरासरी शेळीला पावसामध्ये भिजू नाही दिलं पाहिजे। बरं, समजा काही माझ्या बंधूंच्या शेळ्या भिजती असतील, त्याच्यानंतरचा पण काही इलाज सांगतो। पण ज्या माझ्या बंधूंचं शेड असेल त्या शेडमध्ये पावसाचं पाणी आलं नाही पाहिजे, त्या शेडमध्ये चिखल किंवा घाण, मलमूत्राची घाण नाही झाली पाहिजे, किंवा बाहेरून येणारी गार हवा डायरेक्ट त्या शेडमध्ये प्रवेश नाही केलेला पाहिजे। जर पाऊस पडलेला असेल आणि गार हवा, एक लक्षात ठेवा, ह्या 10 ते 15 दिवसामध्ये पहाटे गार हवा ज्या सुटती बघा, ते जर गार हवा तुमच्या डायरेक्ट शेडमध्ये येत असेल
तरी त्यामुळे हा आजार होतो. दुसरं कारण सांगतो, ज्या माझ्या बंधूचं शेड उंचावर आहे त्यांनी फळ्या टाकल्यात आणि खालून सगळीच गार हवा त्या शेडमध्ये येते. त्याला वाटतंय की मला झाडण्यासाठी त्रास होणार नाही किंवा माझं मलमूत्र खाली पडेल, पण खालून येणारी जी गार हवा जर डायरेक्ट त्याच्या शेडमध्ये जर घुसली, त्याच्या नाकामध्ये जर घुसली, बंधूंनो, माणसाला थंडी वाढली तर माणसाला सर्दी होते. हा तर एक प्राणी आहे. तर त्यावर सुद्धा लक्ष द्या. समजा एका माझ्या बंधूच्या शेडमध्ये फरशी टाकलेली आहे, कोबा टाकलेला आहे, माती नाही आहे, मुरूम नाही आहे, फरशी गार असते आणि हे गार आणि ते गार दोन्हीचं मिक्सअप होऊन त्या शेळीला, त्या असणाऱ्या लहान पिल्लाला त्या ठिकाणी सर्दी होऊ शकते. बंधूंनो, एवढंच लक्षात ठेवायचं. वातावरणामध्ये बदल झाला रे झाला, अति गरमी त्याच्यामध्ये थंडी, अशा प्रकारचा बदल झाला, 100% त्या शेळीला सर्दी होण्यास सुरुवात होते. समजा तुम्ही चारा टाकलाय, चाऱ्यामध्ये सुद्धा जर बदल केला, एखाद्या वेळेस हिरवा चारा टाकला, त्याच्यानंतर कोरडा टाकला, लगेच डायरेक्ट एकदम पाणीदार चारा टाकला, तरी त्या शेळीला ॲलर्जी टाईप होतो. बघा, ॲलर्जी जशी माणसात असते त्याचप्रमाणे शेळ्यात सुद्धा ॲलर्जी हा प्रकार असतो. त्याच्यानंतर वातावरण अति थंड असेल तरी शेळीला सर्दी होते. समजा शेडमध्ये तुम्ही जर धूर केला, त्या धुरानं सुद्धा एखाद्या वेळेस त्या शेळीला सर्दी होऊ शकते. समजा एखाद्या वेळेस तुम्ही हरभऱ्याचं भूस टाकलंय, तुरीचं भूस टाकलंय, त्याच्यामध्ये बारीक बारीक जर कण असतील का नाही, बारीक भुश्यामध्ये बारीक भुगा, माती टाईप भुगा असतो बघा, त्या भुग्यानं सुद्धा, त्या असणाऱ्या लहान ह्याच्यानं सुद्धा, भुश्यानं सुद्धा त्या शेळीला सर्दी होते. प्रथमतः तुम्ही लक्षात जाणून घ्या, आपल्या शेळीला सर्दी कशामुळं झाली आहे. आपल्या शेळीला सर्दी होण्याचं कारण काय, जोपर्यंत बंधूंनो तुम्हाला एक कारण समजणार नाही तोपर्यंत तुम्ही ह्या रोगावर इलाज करू शकणार नाहीत. प्रथम तुम्ही त्या शेळीचं कारण समजून घ्या. आपल्याला सर्दी ह्या शेळीला कशामुळं झाली, गार हवेमुळं झाली का, मी टाकलेल्या भुशामुळं झाली का, अतिथंडीमुळे झाली का, पावसात भिजल्यामुळं झाली. ह्या सगळ्या कारणाची प्रथमतः तुम्ही पहिल्या दिवशी त्याची एकदम तपासणी करा. कारण तुम्ही जो डॉक्टर काय करतो, डॉक्टर आल्यानंतर एक 4 इंजेक्शनचा त्याच्याकडे ठोकतळाचा असतो. आल्या तर तुम्हाला 4 इंजेक्शन अगोदर ठोकणार. मग ते सर्दी कशानं झाली, काय झाली, बरेचशा डॉक्टर अजिबात विचार करत नाहीत. बंधूंनो, त्याकरता प्रथम उपचारिक डॉक्टर तुम्ही होणं फार गरजेचं आहे. ह्या शेळीला सर्दी कशामुळं झाली, जर समजा थोड्याफार बदलात झाली असेल तर प्रथम तुम्ही त्या शेळीचा ताप तपासून बघा. जर तुम्हाला तो ताप 102.5 किंवा 3 पर्यंत जर असेल, अजिबात घाबरून जायचं कारण नाही. बंधूंनो, आता तुम्हाला तो तापमापक कसा असावा, कसं बघायचं, काय नाही, ह्याच्यावर तुम्हाला पण व्हिडिओ सांगतो. पण प्रत्येक माझ्या शेळी पालकाकडे एक तापमापक असावं ह्याच्या अगोदर मी सांगितलेलं आहे. कारण तुम्हाला कुठल्याही रोगावर जर इलाज करायचा असेल तर शेळीला ताप आहे का बाबा, काय आहे का बाबा, हे लक्ष देणं फार गरजेचं आहे. त्याकरता त्या शेळीचा ताप बघा. जर त्या शेळीचा ताप नॉर्मल असेल, अजिबात तुम्हाला सांगतो त्या शेळीला इंजेक्शन करायची गरज नाही. जर ताप नसेल आणि त्या शेळीच्या नाकातून, डोळ्यातून पाणी उगं नॉर्मल येत असेल तर त्या शेळीला फक्त निलगिरीची वाफ द्या किंवा झेंडू बाम तिच्या नाकाला पुसा. एवढं जरी केलं तरी त्या शेळीचं त्या रोगापासून 100% इलाज होते. जसं आपण विक्सची कांडी ओढतो का नाही, सुरुवातीला सर्दी झाली की आपण विक्सची कांडी ओढतो बघा, पण जास्त जर झालं तर त्या विक्सच्या कांडीचा इलाज होत नाही. त्याचप्रमाणे ह्या प्राण्यामध्ये सुद्धा आहे. जे औषध तुम्ही आपल्या माणसाला वापरतो तेच जरी औषध तुम्ही ह्या शेळ्यांना वापरलं, ते विक्स असणारं जरी ह्याच्या नाकाला पुसलं तरी प्राथमिक इलाज म्हणून ह्या शेळ्यांच्या सर्दीपासून ह्या शेळ्यांची सुटका होते. बंधूंनो, पण समजा तुम्हाला ह्या शेळ्यांची ताप अति वाटाली 105 असेल, 104च्या पुढं असेल, तर त्यावेळेस मात्र ह्या छोट्या मोठ्या औषधावर तुम्ही अजिबात शेळीला व्यवस्थित करू शकत नाहीत. मग त्यावेळेस तुम्ही काय करावं लागेल, त्यावेळेस तुम्ही एकतर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. नाही तुम्हाला जर इंजेक्शन करता येत असतील
तुम्हाला जर हे करता येत असेल, इलाज करताय असं 100% करू शकताय. नाहीतर तुम्ही पुन्हा गावठी इलाज ह्याच्या अजिबात भानगडीत पडायचं नाही. त्यावेळेस मात्र तुम्ही डॉक्टरलाच बोलवायचं आणि डॉक्टराच्याच सल्ल्यानं तो इलाज करायचा आहे. पण समजा तुम्हाला हे जर ताप कमी असेल आणि तुम्हाला स्वतः इलाज करता येत असेल तर अजून एक गावठी तुम्हाला उपाय सांगतो बघा. काय करायचं, मोहरीच्या तेलामध्ये एक लसणाच्या काही कुड्या टाका. मोहरीचं तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये काही लसणाच्या कुड्या टाका आणि त्याच्यामध्ये थोडा ओवा टाका. आणि आपण शिजवतो का नाही मोहरीचं तेल, असं गदगद गदगद गद शिजवतो बघा, थोडं फार शिजवा. आणि ते तेल जर तुम्ही 5-5 ml 10-10 ml जर त्या शेळीला 3 दिवस जर पाजलं तर 100% तिचा घसा, तिचे असणारं नाक 100% बरं होते. पण हे कधी करायचंय, जर त्या शेळीचं तापमान 102.5 पर्यंत जर असेल, रेग्युलर असेल, जी की बाबा सर्वसाधारण असेल. ते शेळी कुठं थांबत नाहीये, चारा पण खातीये, पण तिच्या फक्त नाकाला शेंबूड आहे आणि थोडं डोळ्याला पाणी, हे जर प्राथमिक लक्षणं असतील तर तुम्ही हा इलाज करू शकताय. पण जर त्या शेळीला ताप जास्त असेल किंवा ताप अति असेल तर तुम्ही मात्र ह्या असणाऱ्या गावठी इलाजावर त्या शेळीचा रोग अजिबात कंट्रोल होऊ शकत नाही. मग तुम्ही काय करावं लागेल, लहान लेकराचं एक औषध मिळतंय बघा, सरकारी दवाखान्यात तर फुकटमध्ये मिळतंय. पण तुम्ही जर समजा ह्याच्यामध्ये गेलात तर कालपोल नावाचं एक लहान लेकराचं एक तुम्हाला बाटली मिळते, कालपोल किंवा टेस्क्यू मिळते. जे आपल्या लहान लेकराचे जे माणसाचे खोकल्याचे औषध असतात का नाही, त्याप्रमाणे हे कालपोल नावाचं एक औषध असते. नसता त्याच्यानंतर एन्ड्रोफ्लॉक्सासिन असते, त्याच्यानंतर एन्ड्रोस्ट्रॉंग नावाचं एक औषध आहे, त्याच्यानंतर नेटकॉप नावाचं एक औषध आहे. अशा औषधं जरी तुमच्या शेडवर तुम्ही आणून ठेवलीत, ते औषधं त्या बाटलीवर तुम्हाला प्रमाण दिलेलं असते बघा. आता तुम्हाला मी प्रमाण सांगणं थोडं चुकीचं ठरेल, कारण त्या बाटलीच्या सगळ्या असणाऱ्या कव्हरवर ते औषध कसं द्यायचं, कुठल्या शेळीला किती द्यायचं, हे सगळ्या असणावर लिहिलेलं असते. त्याप्रमाणे तुम्ही दिलं तरी त्या शेळीची सर्दी त्या ठिकाणी 100% थांबतीये. पण जर समजा अति ताप असेल आणि शेळीची सर्दी जर कंट्रोल होत नसेल तर मात्र तुम्ही अजिबात गप्प बसू नका. कारण तुमच्या 500 रुपयाच्या औषधापायी किंवा 200 रुपयाच्या औषधापायी तुमची 10 ते 15,000 शेळी मित्रांनो त्या ठिकाणी वाया जाऊ शकते. पुन्हा कुठलंच औषध त्या ठिकाणी अजिबात कंट्रोल करू शकत नाही आणि पुन्हा त्या ठिकाणी तुम्हाला तोट्याला सहन करावं लागतंय. म्हणून सांगतोय तुम्ही ह्या ठिकाणी ह्या औषधाचा 100% वापर करा. मी म्हणत नाही माझ्याच औषधाचा वापर करा, अनेक असणाऱ्या माझ्या बंधूंना त्या ठिकाणी विचारा आणि सगळ्यांची चर्चा काय निघते बाबा, खरंच हे औषध खरं सांगितलेलं खरं आहे का, हे सांगतोय ते खरं आहे का. पण बंधूंनो, मी तुम्हाला जे सांगतोय ती मी माझ्या पोटतिडकीनं सांगतोय, माझा छोटा मोठा जो असणारा अनुभव सांगतोय, म्हणून मी तुम्हाला हे शेअर करतोय. माझं तुम्हाला जर खरं वाटत नसेल, इतर असणाऱ्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, इतर शेळी पालकांचा सल्ला घ्या आणि त्या ठिकाणी तुम्ही इलाज करा. पण इलाज न करता स्वस्थ बसू नका. समजा त्याच्यानंतर जर तुम्हाला हा रोग कंट्रोल झाला नाही तर बऱ्याच वेळेस हा रोग पुन्हा नंतर इंजेक्शन आपल्याला त्या शेळीला द्यावं लागतं बघा. मग कुठलं इंजेक्शन द्याल, त्याच्यानंतर तुम्ही जर ताप असेल तर मेलोनेक्स नावाचं मेलोनेक्स प्लेन द्या किंवा मेलोनेक्स प्लस द्या. हे एक इंजेक्शन तुम्हाला लागेल. एन्ड्रोफ्लॉक्सासिन हे एक इंजेक्शन तुम्हाला लागेल आणि त्याच्यानंतर हेविल एक लागेल. हे 3 इंजेक्शन तुम्हाला बंधून लागतील. हे इंजेक्शन 10 किलोला 1 ml ह्या प्रमाणे द्या. 10 किलो त्याचं वजन असेल तर फक्त 1 मिली ह्या प्रमाणे हे 3 इंजेक्शन दिले आणि 2 ते 3 दिवस जर ह्याची तुम्ही ट्रीटमेंट केली, 2च दिवस जरी केली किंवा थोडं जास्त असेल तर 3 दिवस करा, 100% ह्याची सर्दी त्या ठिकाणी खलास होती बंधूंनो. पण लहान पिल्लू असतील तर इंजेक्शनच्या अजिबात भानगडी जाऊ नका, थोडं औषधावर याचा इलाज करा. त्याच्यानंतर बंधूंनो, बऱ्याच वेळेस सर्दी, हे वातावरण तर नसते आणि सर्दी तर होते, हे वातावरण नसते.
पाऊस नसतोय, गारवा नसतोय, तरी एखाद्या जर शेळीला सर्दी झाली असेल तर तुम्हाला अजून वाटेल की बाबा नेमकं काय झालं, काय असेल बाबा, किंवा एवढं वातावरण तर ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं वातावरण तर 1% नाही आहे आणि सर्दी तर झाली आहे. बंधूंनो, त्यावेळेस त्या पिल्लाच्या, त्या शेळीच्या पोटात जंत असू शकतात. जंत झाल्यावर सुद्धा ते शेळी हे असणारे लक्षणं 100% दाखवते. मग त्यावेळेस तुम्ही काय करा, त्या शेळीची डिवॉर्मिंग करून घ्या किंवा त्या शेळीचं निर्जंतुकी करून घ्या. शेळी गाभण असेल तरी निलजान नावाचं असणारे डिवॉर्मर त्या ठिकाणी जंतनाशक तुम्हाला मिळेल, त्याने करा. आणि जर गाभण नसेल तर आपलं जे रेग्युलर आहे का नाही, त्या रेग्युलरनं सुद्धा चालते. पण लहान पिल्लं असतील तर 100% इंजेक्शन टाळाच. त्या ठिकाणी त्याला झेंडूबामची वाफ द्या, निलगिरीची वाफ द्या किंवा हा कालपोल सिरप पाजा. किंवा सरकारी दवाखान्यात जर तुम्ही आपल्या लहान मुलांचं जर खोकल्याचं, सर्दीचं औषध आणलं, ती जर 3-4 दिवस जरी पाजलं तरी 100% ह्या पिल्लाची सर्दी 100% राहते बंधूंनो. त्यानंतर काय करा, कॅप्लॉन नावाचं एक पावडर मिळतं, कॅप्लॉन. हे कॅप्लॉन नावाचं पावडर जरी तुम्ही गुळाबरोबर जरी त्याला चारलं ना, गुळाबरोबर तरी एक गुळ्या बनवून जरी चारलं तरी ह्या असणाऱ्या शेळ्यांची सर्दी 100% राहते. पण तुम्हाला काय करतो, एक साधं औषध सांगतो, साधं. एक थोडी सुंठ घ्या, एक 10-20 ग्रॅम बी सूट घेतली तरी चालेल. थोडी हळद घ्या, थोडे काळे मिरे घ्या. समजा एखाद्या माझ्या बंधूला फार असणारं लांब औषधी दुकान लांब आहे, त्याला त्या ठिकाणी त्याची व्यवस्था होऊ शकत नाही, त्याकरता हे सांगतोय. सुंठ थोडी घ्या, हळद थोडी घ्या, काळे मिरे एक 10-12 घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर एखाद्या वेळेस आता मिळणार नाही ते, पण हे बी नाही, एवढं बी मुलेठी नावाचं एक जडीबुटी असते बघा, मुलेठी म्हणतात त्याला आपण, ते नाही मिळालं तरी नाही मिळू द्या. पण एवढे औषधं जरी तुम्ही बारीक करून अर्धा चमचा जरी मधात जरी दिले ना तुम्ही मधात, तरी त्याची सर्दी 100% कमी होते बंधूंनो. आणि तुम्हाला अजून सांगतो, हे एवढ्यावर जर एक शेळींना जर सर्दीच होऊ द्यायचं नाही, सरासरी शेळ्यांना कुठल्याच रोगाला बळी पडू द्यायचं नाही, शेळीमध्ये जर रोगप्रतिकार शक्ती तयार करायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल हे सांगतो बंधूंनो. शेळीला खुराकामध्ये 4 दिवसाला 5 दिवसाला सगळ्या शेळ्यांना, सगळ्या पिल्लांना हळद द्या. आपली हळद असते का नाही, आपण जे भाजीला हळद टाकतो, हळद पावडर, पण ते हळद पावडर ओरिजिनल असायला पाहिजे. हे जर हळद पावडर तुम्ही तुमच्या शेळ्यांच्या खुराकामध्ये, पिल्लांच्या खुराकामध्ये जर तुम्ही 8 दिवसाला 4 दिवसाला तुमच्या ऐपतीप्रमाणे जरी टाकलो तरी त्या शेळीची रोगप्रतिकार शक्ती बंधूंनो 100% वाढते. आणि शेळीला सरासरी कुठल्याच रोगाला बळी पडण्यासाठी ते शेळी सक्षम होते. ते शेळी अजिबात त्या रोगाला बळी पडत नाही आहे. त्याकरिता हे जरी तुम्ही केलं तरी तुम्ही तुमच्या शेडमध्ये सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाहीत बंधूंनो. पण जर हे छोटे मोठे जर लक्षणं तुम्हाला दिसायला लागली, अजिबात ह्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. मी सांगितलेले औषधं किंवा इतर तुमच्या बंधूंना, कुठल्याही बंधूंना तुम्ही विचारून त्या ठिकाणी इलाज करू शकता, पण स्तब्ध न बसता. आणि जर तुम्ही स्तब्ध बसाल तर बंधूंनो तुम्हाला तोटा झाल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, जर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही शंका वाटल्या, काही तुम्हाला वाटलं तर मला जरूर कॉमेंट करून सांगा, त्याचं मी समाधान केल्याशिवाय राहणार नाही. पण जर व्हिडिओ तुम्हाला आवडला बंधूंनो तर ह्या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला पैसे लागणार नाहीत, पण लाईक करा. मी का म्हणतोय, लाईक जर झालं तर यूट्यूबच्या मशीनला असं वाटतंय की हे वन्स मोर आहे. तुमचं एक लाईक माझ्या व्हिडिओचं वन्स मोर होतं आहे आणि तो व्हिडिओ इतर माझ्या बंधूपर्यंत हे यूट्यूब पाठवतं आहे. त्याकरिता बऱ्याच माझ्या बंधूंना सगळा व्हिडिओ पाहतील पण लाईक करणार नाही आहेत. तर बंधूंनो, कृपा करून लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आवडला तरच लाईक करा बंधूंनो. मी म्हणत नाही आहे तुम्ही लाईकच करावं, पण जर तुम्ही तुमचं एक लाईक केलं तर यूट्यूब हे काही माणूस नाही आहे, ते एक मशीन आहे. त्याला वाटतं आहे की हे व्हिडिओ वन्स मोर आहे आणि ते व्हिडिओ परत दुसऱ्या एखाद्या माझ्या बंधूकडे 100% जाते आणि त्या माझ्या बंधूला ह्या व्हिडिओचा 100% फायदा होते. तर बंधूंनो,
जास्त न बोलता तुम्हाला ह्याच ठिकाणी येथे थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र आणि माझ्या सर्व भीम बांधवांना आज आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बंधूंनो. जय भीम, जय शिवराय.